करून आपलं. हरे कृष्ण. हरी बोल. खूप छान. आणि खूप सांगायला आवडेल की ईशोपनिषद झाल्यावर सुद्धा आपण छोटस असं प्रेझेंटेशन असाइनमेंट्स ठेवणार, जे आपण उपदेशामृत म्हणजे उपदेशामृत प्रत्येक ग्रंथ झाल्यानंतर एक आपल्याला त्याच्यातनं काय कळलंय, आपण काय टेकअवे घेतले आणि कसं आपल्याला ते समजलंय. कसं आहे ना की हा अभ्यास करताना खूप सखोल आहे. जसं म्हणू की भगवद्गीता सुद्धा मला वाटतं शिकायला पूर्ण आणि जाणून घ्यायला आपल्याला एक जन्म पण अपुरा पडेल. तर इतकी सखोल आहे हो भगवद्गीता. एकदा दोनदा नाही, प्रभुपाद म्हणाले 6 वेळा कमीत कमी वाचा भगवद्गीता, तेव्हा तुम्हाला कुठेतरी आपल्याला, म्हणजे मला 6 वर्षांनी, आता मी 2020 साली अं, जोडले गेले इस्कॉन बँगलोरला. आणि त्याच्यानंतर श्री नामनिष्ठ प्रभूजी जे आहेत पूज्य आमचे अध्यक्ष मंदिराचे, तर त्यांच्याबरोबरच मी हा वर्ग पहिल्यांदा केला होता इंग्लिशमध्ये. आणि आता भगवंतांच्या कृपेने मी भक्तिशास्त्री दोनदा पूर्ण केलं. तर ही सगळी भगवंताची कृपा आहे आणि एवढा सुंदर हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे. आणि आपल्याला आज आपण म्हटलो कोविड सारख्या खूप भयानक फेज मधनं आपण सगळे गेलो, पण कुठेतरी ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणजे म्हणतो ना आपण की वरदान मिळाल्यासारखं सुद्धा आहे आपल्याला ते थोड्या स्वरूपात. तिथे आपल्याला घरामध्ये बसून इतका सुंदर आध्यात्मिक उपदेश आपल्याला खूप छानपणे ऐकता येतोय, जाणता येतोय. कारण भगवद्गीतेचा उपदेश म्हणजे मीही प्रामाणिकपणे अगदी सांगते की 15 वर्ष घरात भगवद्गीता होती, पण आपल्याला वाचता येईल की नाही इथपासून सुरुवात होती, कळेल की नाही. पण अगदी प्रामाणिकपणे सांगते की आता 6 वर्षांनी आज कुठेतरी वाटतंय की येस, आपल्याला भगवद्गीता आणि या सगळ्या माध्यमातून आणि श्रवण म्हणजे तुम्ही जितकं ज्ञान आपलं वाढवाल आणि तितकं आध्यात्मिक अभ्यास अध्ययन. कसं आहे ना, नामस्मरण, अध्ययन आणि सेवा या 3 माध्यमातून आपण भगवंतांशी जोडले जातो. आणि म्हणूनच आपल्याला भगवंतांशी जोडलेलं राहायचंय. आध्यात्मिक या प्रवासामध्ये आपली वाटचाल अशीच पुढे चालू ठेवायची आहे. तर हे जे अध्ययन आहे ना, हे ज्ञान तुम्हाला अगदी वृद्धिंगत होत जातं जसं जसं तुम्ही आध्यात्मिक ज्ञान घेता. कारण हा खजिना आहे हो मोठा. जसं मी म्हटलं की श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवत हे म्हणजे भगवंतांनी या द्वापारयुगातून जेव्हा गमन केलेलं आहे, तर भगवंतांनी भागवत म्हणजे जिथे प्रत्येकाच्या घरी भागवत आहे तिथे भगवंतांचा वास आहे, प्रत्यक्ष भगवंत आहे तिथे. आणि म्हणूनच आपण या भगवंतांविषयी जेव्हा भागवतामध्ये त्याचा खूप छान सगळं वर्णन आपल्याला ऐकता येतं. तर हा भागवताचा वर्ग सुद्धा आपला दर शुक्रवार आणि शनिवार श्री प्राणचैतन्य प्रभूजी घेतात. तर ज्यांना कुणाला ह्या भागवताच्या वर्गाला पण जॉईन, बरेच जण असतील पण मला वाटतं, तर आपल्या या ग्रुपवर मी भागवताची लिंक पण टाकेन आणि भागवतमच्याही वर्गाला येऊ शकता. आणि इतरही मला वाटतं मी लिंक सगळ्या टाकलेल्या, बरेच जण बऱ्याच वेळेला जॉईन झालेत. खूप छान पुस्तकाचं वाचनही चालू आहे आपल्याकडे सकाळी. नंतर लघु भागवतमचा वर्ग असतो सकाळी 5:45 ते 6. असे अनेक उपक्रम आहेत आपले. आणि या सगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपला हा आध्यात्मिक प्रवास असाच चालू राहावा, ही सगळी भगवंतांची कृपा आहे आणि श्री नामनिष्ठ प्रभूजींचं आपल्याला मार्गदर्शन आहे. आणि त्यांच्या आज कृपेमुळे आपल्याला हे सगळं शक्य होत आहे. हा छान प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आपल्याला. आणि आपण याचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा अशी प्रत्येकाला ही संधी मिळाली आहे. जसं आपण म्हणतो ना की आपण या पराशक्तीचा भाग आहोत आणि आपल्याला एक भगवंताने मायन्यूट इंडिपेंडन्स दिलेला आहे. ती जी सूट दिलेली आहे ना, ती त्याचा अगदी खूप छान आपण वापर करू शकतो. आपण या मटेरियल याच्यामध्ये जगतोय, प्रपंचामध्ये आहोत, पण या प्रपंचामध्ये जगता जगताच आपल्याला आध्यात्मिक ज्ञानामध्ये वृद्धी करून आपण या प्रपंचामध्ये कसं जगू शकतो, हे निश्चित आपल्याला खूप हा फरक म्हणजे आपण आधीचे आपण आणि आपल्यातला हा आध्यात्मिक ज्ञानाने झालेला बदल हा आपण स्वतः अनुभवू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने नक्कीच प्रयत्न करा हे आध्यात्मिक ज्ञान असं वृद्धिंगत करण्याचा. आणि खूप छान आनंद आहे तुम्ही सगळे 3ऱ्या टप्प्यावर आलेला आहात. तर त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि सगळ्यांनी 2रा टप्पा यशस्वीपणे पूर्ण करून त्याची क्विज सोडवून तुम्ही खूप छानपणे हा टप्पा पूर्ण केलेला आहे. तर आपण पुढे जाऊया आणि आपल्या ईशोपनिषदाच्या अभ्यासाला सुरुवात करूया. तर इथे जसं म्हटलं, प्रार्थनेने सुरुवात करते मी. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोस्तुते।
तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरी बोल. हरे कृष्णा. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. मी फक्त पंखा लावते इथे. माझा आवाज सगळ्यांना व्यवस्थित येतोय, क्लिअर येतोय? थँक्यू सो मच. एकदा फक्त कन्फर्म केलं. काही वेळेला लक्षात येत नाही आणि जर कोणाला नीट ऐकू येत नसेल तर असं व्हायला नको. तो आपण मुखपृष्ठापासून या हरे कृष्ण. आपले माईक थोडेसे म्यूट ठेवा जेव्हा आवश्यक नसतील तेव्हा, म्हणजे मग आवाज येणार नाही. ठीक आहे, धन्यवाद. सो ईशोपनिषदाच्या मुखपृष्ठापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि जे काही दिलेलं आहे याच्यात संक्षिप्त म्हणजे काय सांगितलेलं आहे तर आपल्याला मुखपृष्ठ, त्याच्यानंतर जी याच्यानंतरचं जे भाग आहे तर प्रस्तावनाची बघायची आणि नंतर ईशस्तुती बघायची. प्रस्तावनेमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टींचा आपल्याला माहिती करून घेता येईल की काय आहे नक्की ईशोपनिषदामध्ये, आणि त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की ईशस्तुती काय आहे. तर त्यामुळे ईशस्तुती आपल्याला जाणून घेताना, म्हणजे प्रस्तावनाच बरीच आहे, सो आपल्याला प्रस्तावनेमध्ये मे बी आपण आज अर्धी पूर्ण करू शकू. सो आपण मुखपृष्ठापासून सुरुवात करू. आणि तर कुणाला वाचायची इच्छा असेल तर तुम्ही व्हॉलेंटरीली हात रेज करू शकता, हँड रेज करू शकता. हँड रेज करू शकता. कुणाला वाचण्याची इच्छा आहे कोणी भक्तांपैकी? वैभव पाटील प्रभूजी, हरी बोल. हरे कृष्णा. येस प्रभूजी. हरे कृष्ण. वाचू माताजी? येस प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सौंदर्य, श्री ज्ञान, बल, वैराग्य, यश, षडैश्वर्यासहित अचिंत्य शक्ती भगवंतांमध्ये आहेत. श्री ईशोपनिषदामध्ये सांगितलेल्या ईश स्वरूपाचे दर्शन येथे केलेले आहे. भगवान श्री कृष्णांपासून येणाऱ्या विष्णू स्वरूपाचे हे श्री केशव रूप आहे. प्रमुख उपनिषदांपैकी एक अशी ज्याची गणना होते व कदाचित सर्वांत अधिक अद्भुत केलेले, वाचलेले व अभ्यासिलेले असे ईशोपनिषदात कृष्ण भावनामृताचा सैद्धांतिक पायाच आहे. साधारणपणे उपनिषदे जरी परम सत्याच्या ब्रह्मसाक्षात्काराविषयीचे वर्णन करीत असली तरी हे उपनिषद मात्र घोषित करते की ब्रह्मसाक्षात्कार हा भगवत साक्षात्कारापेक्षा गौण आहे. या पुस्तकात आध्यात्मिक विद्येच्या नवसाधकाला असा सल्ला देण्यात येत आहे की त्याने ब्रह्मक्यारीत्या प्रयत्न न करता भगवद्धामात प्रवेश मिळविण्यासाठी भगवंतांची प्रार्थना करावी. प्रबोधक अशा भक्तिवेदांत तात्पर्यांसहित जर एखाद्याने श्री ईशोपनिषदाचे वाचन केले तर तो निश्चितच सर्व वस्तूंचे स्वामी व सर्वव्यापी जगत नियंत्या परमेश्वराच्या निकट जाऊ शकेल. या पुस्तकाचे लेखक ए.सी. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी भारतीय तत्वज्ञानावर भाष्य, संक्षिप्त अध्ययन, भाषांतरे अशा स्वरूपाचे 60 ग्रंथ लिहिले आणि धर्मशास्त्रावर प्रामाणिकता, खोली, स्पष्टपणा या गोष्टींमुळे त्यांचे ग्रंथ शैक्षणिक क्षेत्रात खूपच आदरणीय असून जगातील अनेक विद्यापीठांतून क्रमिक पुस्तके म्हणून त्यांचा अभ्यास केला जातो. हरे कृष्णा. खूप धन्यवाद प्रभूजी. धन्यवाद. सो आपण जे मुखपृष्ठ बघतो आहोत तर त्याच्यावर थोडक्यात आपण त्याविषयी जाणून घेऊया की जे सौंदर्य, म्हणजे आपण दुसऱ्या अध्यायामध्ये जिथे भगवद्गीतेचा प्रत्येक वेळी मी तुम्हाला तेच सांगेन की भगवद्गीतेची उल्लेख हा दरवेळी येणारच आहे आणि त्याची आपण त्याच्याशी संलग्न आहोत, जोडलेलो आहोत आणि त्याचा संदर्भ हा बरेच ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर श्री भगवद्गीतेमध्ये आपण जाणलं दुसऱ्या अध्यायामध्ये की
जे भगवंत अतिशय षड ऐश्वर्याने नटलेले आहेत. षड ऐश्वर्य की आपण बघू की विष्णू जे भगवंतांचं म्हणजे वैकुंठ रूपामधलं जे भगवंतांचं स्वरूप आहे, जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं की प्रभुपादांनी सांगितलं की भगवंताला जाणण्याचे 3 टप्पे आहेत की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. आणि म्हणूनच जसं इथे उदाहरण देताना सांगतो आपण की सूर्याला बघताना म्हणजे एखादी व्यक्ती की आध्यात्मिक उन्नती आहे ही, की आपण एखादी व्यक्ती सकाळी उठेल आणि मग उजेड दिसेल तर इथपर्यंत चला दिवस उजाडलेला आहे. त्यानंतर मग पुढे जाऊन एखादी व्यक्ती जाणण्याचा प्रयत्न केली, अरे दिवस उजाडलाय पण कुठून येतोय हा उजेड? मग तो सूर्यापासून येतोय. आणि त्याच्यानंतर पुढे अजून व्यक्ती म्हणेल की अरे हा सूर्य म्हणजे काय? सूर्य काय आहे? सूर्याला जाणून बघूया. अशा प्रकारे सूर्य हा इतका म्हणजे या गोष्टीला जाणण्याची ही जी सखोल खोली जी आहे ना, ती खोली आपल्याला बघून घ्यायची. आणि म्हणूनच त्याप्रमाणे आपण ब्रह्म, परमात्मा आणि भगवान आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे बघा, की या पुस्तकात आध्यात्मिक विद्येच्या नवसाधकाला म्हणजे जो निओफाईट आहे, की जे आपण आहोत. म्हणजे आपण आता या बिगिनर आहोत हो. या आध्यात्मिक पातळीवर आपल्याला वी आर फॉर्च्युनेट टू गेट दिस प्लॅटफॉर्म आणि म्हणून आपण कुठेतरी म्हणजे भगवंतांनी आपल्याला निवडलेलं आहे आणि आपण या टप्प्यावरती निवडून आज आपल्याला हे आध्यात्मिक अध्ययन करायला मिळते आणि त्याचबरोबर आपल्याला हा सगळा अभ्यास करायला मिळतोय. आणि म्हणूनच इथे नवसाधकाला सांगताना काय सांगतायत की ब्रह्म ऐक्याकरता, ब्रह्मैक्याकरिता न प्रयत्न करता. की ब्रह्मैक्य काय? मग तुम्ही जेव्हा आपण 2 फरक जाणवतो की द्वैतवादी आणि अद्वैतवादी. हा जर तुम्ही जाणलं असेल तर शंकराचार्यांचं जे जी संप्रदाय सांगतो की तो अद्वैतवादी की कुठेतरी म्हणजे आपण आणि भगवंत एकरूप होऊन की मग कुठेतरी ऍट सम पॉइंट ऑफ टाइम वी आर गॉड. पण असं नाहीये. कितीही म्हटलं तरी आपण गुणात्मकरित्या भगवंतांसारखे आहोत पण परिमाणात्मकरित्या नाही आहोत. कारण आपण पराशक्तीचाच एक भाग आहोत. भगवंतांनी जे 7व्या अध्यायात आपल्याला सांगितलेलं आहे की भगवंतांच्या 3 शक्ती आहेत. पराशक्ती, अपराशक्ती आणि अ, अ, तुमची मार्जिनल म्हणजे कुठेतरी आपण त्या तटस्थ शक्तीवरती आहोत आणि म्हणूनच ह्युमन म्हणजे ही जी लिव्हिंग बिईंग आहे किंवा ही जी हा जो जीव आहे, हा जो जीवात्मा आहे, हा पराशक्तीचाच भाग आहे. भगवंतांच्या पराशक्तीचाच भाग आहे, आध्यात्मिक शक्तीचाच भाग आहे. आणि म्हणूनच तो का करू शकतो आणि म्हणून तर भगवंतांनी हे ज्ञान आपल्याला दिलेलं आहे. पण भगवंतांनी त्याला तटस्थ शक्तीवर बसवलेलं आहे आणि भगवंत कुठल्याही प्रकारचा इंटरफिअरन्स करत नाही, की ही तुला ऐच्छिक सूट दिलेली आहे. हे ऐच्छिक स्वातंत्र्य दिलेले आहे आणि त्यानुसार तुला या मटेरियलिस्टिक ह्याच्यामध्येच अडकून राहायचं आहे का मग तुला आध्यात्मिक उन्नती साधायची आहे? हे भगवंतांनी त्याच्यावर सोडलं. भगवंत अर्जुनावरही काही लादत नाही हो. 18व्या अध्यायात भगवंत म्हणतात मी तुला सगळं ज्ञान दिलंय पण आता तुला काय करायचंय ते तू कर. भगवंतांनी कुठलीही बळजबरी केलेली नाही अर्जुनावर की मी हे सांगितलंय हे असंच तू कर. येस, जिथे अर्जुन जिथे असमंजस झाला तिथे अर्जुनाने भगवंतांना निश्चित आपला गुरु मानलेला. आणि म्हणूनच तिथे आपण जाण्याचा प्रयत्न करतो. कारण जेव्हा अर्जुन भगवंतांना सांगतोय की मला काही समजेनासं झालंय की निश्चित मला काय कळत नाही की मी काय करायला पाहिजे आणि म्हणूनच मला तुम्ही निश्चित असं सांगा. म्हणजे भगवंतांना गुरु मानलेलं आहे. पण हे गुरु मानल्यानंतर भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. या सगळ्या अध्यायातनं भगवंतांनी ज्ञान दिलंय. कर्मयोग काय आहे, भक्ती योग काय आहे, ज्ञानयोग काय आहे. पण त्यानंतर 18व्या अध्यायात भगवंत म्हणतात हे तुला सगळं ज्ञान दिलेलं आहे पण तू आता ठरवायचंय की तुला काय करायचं. आणि मग अर्जुन म्हणतो अर्जुन हा भगवंतांचा लाडका भक्त आहे. त्यामुळे त्याला कुठेच काही कन्व्हिन्स करायची गरज नव्हती. त्यामुळे त्यांनी निश्चितच 10व्या अध्यायातच भगवद्गीता कुठेतरी संपली असती. पण आपल्यासारख्या सामान्य माणसापर्यंत हे ज्ञान यावं आणि कुठेही पुढे जाऊन कोणी स्वतःला मी देव आहे असं म्हणणारे जे आहेत त्यांच्यासाठी मग आपण 11व्या अध्यायामध्ये एवढा तो जो भगवंतांचा अवतार बघितलेला आहे आणि अतिशय अद्भुत असं भगवंतांचं ते स्वरूप बघितलेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवद्गीतेतनं जे ज्ञान मिळालं आहे तिथेच भगवंत यालाच संलग्न असं इथे म्हटलंय की ब्रह्म ऐक्याला न साधता भगवत धामात प्रवेश करण्यासाठी की भगवान रूपाशी म्हणजे जो भक्त भगवंतांशी जोडला जातो त्या भगवानांना जोडण्याचा प्रयत्न करावा. कारण कसं मी आता सांगितलं तुम्हाला की द्वैतवाद काय सांगतोय की जे चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला सांगितले अचिंत्य भेद अभेद. इथे काय आहे की आपण वन इन वननेस म्हणजे काय म्हणतात ना त्याला की त्या म्हणजे सगळ्या त्या एकात्मक आहोत. कशा प्रकारे? तर
गुणात्मकरित्या आपण भगवंतांसारखे आहोत, पण परिमाणात्मकरित्या नाही. जसं समुद्राचा एक थेंबही खारट आहे आणि अख्खा समुद्रही खारट आहे, पण तो एक थेंब आणि समुद्र हे सेम नाही. तसंच आहे हा जीवात्मा आणि परमात्मा, यातला फरक हाच आहे. आणि म्हणून हे आपल्याला जाणून घ्यायचं. आणि म्हणूनच कुठेही आपण स्वतःला भगवान किंवा देव असल्याचा आपण दावा करू शकत नाही. मग ते विश्वरूप दर्शन दाखवा हो, किंवा मग त्या शंकराने एक थेंब तुम्ही विष प्राशन केलं तर मनुष्य आता मरून पडतो. मग असंच ज्यांनी विष प्राशन केलंय त्यांचं तुम्ही कॉपी नाही करू शकत. म्हणजे ज्या भगवंतांनी गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उचलला, तसं तुम्ही आपण कॉपी नाही करू शकत. सो ऍट सम पॉइंट ऑफ टाइम आपल्याला आपल्याला हे ज्ञान दिलेलं आहे, कारण आपण गुणात्मकरित्या भगवंतांसारखेच आहोत. मग त्या उष्णतेमध्ये जसं म्हणतो ना आपण, की फायर मधली एक ठिणगी सुद्धा ती उष्णता देते आणि अख्खा अग्नी सुद्धा देतो. पण म्हणून त्या ठिणगी आणि अग्नीमध्ये सिमिलॅरिटी नाही, परिमाणात्मकरित्या कुठेतरी डिफरन्स आहे, आणि हेच आपल्याला जाणायचं. आणि म्हणूनच इथे म्हणताय की ब्रह्मैक्य करता, की जे ब्रह्माला फक्त जाणतात, ब्रह्मस्वरूपाला, म्हणजे भगवंत फक्त एक शक्ती आहे, की हे सगळं जे चाललेलं आहे, अख्खा जो ब्रह्मांड किंवा हे युनिवर्स सगळं चालू आहे, तर हे कुठेतरी एक शक्ती आहे आणि ती शक्ती कुठेतरी हे सगळं चालेल, असे बरेच मानणारे असतात. मग त्याच्या पुढे जाऊन जे मानतात ते परमात्म्याला मानतात, जे वैकुंठ रूपात भगवंतांचा शंख चक्र गदा कमळ असं जे ठरलेलं रूप आहे, त्या परमात्म्याला जाणण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन जे भगवान रूपाशी जोडलेले आहेत ते भक्त आहेत. जे भगवंतांचं श्याम सुंदर मनमोहक असं भासरी धरलेलं भगवंतांचं रूप आहे, ते षड ऐश्वर्याने नटलेलं आहे. काय कमी आहे तिथे? सौंदर्याची कमी नाहीये, ज्ञानाची कमी नाही. श्री म्हणजे ज्ञान, त्याच्यानंतर श्रीमंती आहे, बल आहे, वैराग्य आहे आणि यश आहे. कारण या सगळ्याचं म्हणजे बघा, सौंदर्य आहे, श्रीमंती आहे, ज्ञान आहे, बळ आहे, यश आहे, पण त्यापासून वैराग्य, ही रिनन्सिएशन, हे सगळं असूनही भगवंत त्यापासून अलिप्त आहे. भगवंतानी कुठलं कर्म केलं नाही. 9 लाख गायी भगवंतानी नंदाच्या 9 लाख गायींचं पालन केलेलं आहे. त्यानंतर अनेक असुरांचा वध केलेला आहे. पण म्हणून या सगळ्यामध्ये अडकले नाही आहेत ते. त्या सगळ्यापासून अलिप्त आहे भगवंत. आणि म्हणूनच भगवंत हे आध्यात्मिक आहे. त्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि आपण कुठेतरी मटेरियलिस्टिक आहोत. आपण भौतिकतेमध्ये आहोत. आपला शरीर आणि आत्मा हा एक वेगवेगळा आहे. आणि म्हणून आपल्याला दुसऱ्या अध्यायात भगवंत त्याची शरीर नाही, तू आत्मा आहेस, हे सांगणं खूप सोपं आहे, हे जाणणं खूप कठीण आहे, आत्मसात करणं खूप कठीण, आणि त्याचाच प्रयत्न करायचा. आणि मगच आपण त्या ब्रह्म ऐक्याला, म्हणजे फक्त त्या ब्रह्मस्वरूपात विलीन व्हायचं नाही आपल्याला. कारण जे फक्त त्या मग तथाकथित जे मायावादी आहेत, तर्कवादी आहेत, त्यांना फक्त त्या ब्रह्मस्वरूपामध्ये विलीन व्हायचं आहे भगवंतांच्या. म्हणजे मोक्ष मिळवायचा हे त्यांचं जे डेफिनेशन आहे, ते फक्त ब्रह्मरूपामध्ये, म्हणजे त्या ब्रह्मस्वरूपामध्ये विलीन व्हायचं. पण तसा प्रयत्न न करता भगवत धामात्मा जो भक्त असतो ना, त्या भक्ताला तर मोक्षही नको असतो, त्याला फक्त भगवंतांची सेवा करायची. मग आपण म्हणतो की जे आत्ता सुद्धा करायची असते, आणि जेव्हा हा देह टाकल्यानंतर जेव्हा आत्मा आध्यात्मिक जग मिळवतो, तेव्हा सुद्धा भगवंतांची सेवाच करतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे ही प्रार्थना भगवंतांना करावी. आणि मग हे कोणी दिलंय हो आपल्याला? श्री प्रभुपादांनी सांगितले. एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांनी याच्याला तत्वज्ञान केलेलं. आणि म्हणूनच यांनी असंख्य असे 60 ग्रंथ लिहिले, की ज्यांच्यावर धर्मशास्त्रावर प्रामाणिकता, खोली आणि स्पष्टपणा. कारण जे प्रभुपादांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये तात्पर्य दिलंय बघा, ते किती सुंदर प्रकारे आपण केलेलं आहे. मी प्रत्येकाचे प्रश्न घेईन, आपण नंतर त्याच्यावर नक्कीच बोलूया. आता थोडंसं आपल्या माईकची काळजी घ्या, म्हणजे मग तो आवाज येणार नाही सध्या तरी. कारण काही आवाज आले की थोडंसं डिस्टर्बिंग होतं, तर तेवढी काळजी घ्या प्लीज. सो श्री प्रभुपादांनी हे जे ग्रंथ लिहिलेले आहेत ते धर्मशास्त्र, मग हा सनातन धर्म, किंवा जो भगवंतांनी सांगितलंय की कुठल्याही, भगवंतांनी गुणकर्म म्हणजे गुणकर्म विभाग, की ज्या चातुर्वर्ण विभागाला आपण जाणतो, तो गुण आणि कर्मावर आधारित आहे. कुठल्याही जन्मावर आधारित नाही, कुठल्याही धर्म, हे सगळं मानवाने केलं. माणसाने सगळं आपल्या स्वार्थापोटी नंतर या गोष्टी केल्या. पण भगवंतांनी जे चतुर्वर्ण आपल्याला दिलेलं आहे, ते जो आपण म्हणतो की हा आपल्याला एक वर्णाश्रम पद्धती दिलेली, म्हणजे 4 वर्ण आणि 4 आश्रम, याच्यावर आधारित जी विभागता आहे, ती भगवंतांनी स्पष्ट सांगितलंय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षूद्र. की ब्राह्मण हा एक ज्ञानाने संपन्न आहे, क्षत्रिय हा राज्य करतो आहे, युद्ध करतो आहे, त्यानंतर वैश्य हा व्यापार करतो आहे, शूद्र हा कर्म करतो आहे. मग त्याच्यातही कुठेही कमी लेखलं नाही,
की तो ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, भगवंतांना अर्पण करू शकतात, भगवंतांना प्राप्त करू शकतात. तिथे कुठेही भेदभाव नाही. आणि म्हणूनच याच आधारावर जे आपल्याला तात्पर्य भगवपादांनी दिलेलं आहे, भगवद्गीतेचं, त्यानंतर अनेक या ग्रंथांची आपल्याला भगवंतांनी लिखाण केलेलं आहे प्रभुपादांनी, त्याची खोली इतकी सखोल आहे ते, की त्याला जाणून घेणं, त्यासाठी अनेक दाखले दिलेले आहेत आम्हाला प्रभुपादांनी. अत्यंत स्पष्टपणे प्रभुपादांनी सांगितले. म्हणूनच इथे कुठेतरी आपण जेव्हा भगवद्गीता आपण म्हणतो जशी आहे तशी, कारण तिथे कुठेही प्रभुपादांनी स्वतःच आयडिओलॉजीच नाही. मग ते तथाकथित आपण बाजारामध्ये बऱ्याच भगवद्गीता बघू, पण तिथे कुठेतरी त्याच्यावरती भगवद्गीतेवर केलेलं ते काय म्हणतात तुम्ही, त्याच्यावर केलेलं कुठेतरी संवाद आहे किंवा त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. पण ऍक्च्युअल जी आहे तशी, मग जी डिसायक्लिक सक्सेशन म्हणजे जी गुरु परंपरेतून आपल्याकडे आलेली, की भगवंतांपासून ब्रह्माला दिलेल्या, ब्रह्मांनी नारदांना दिलेल्या, नारद मुनींनी व्यास मुनींना, व्यास मुनींनी मग ते आपल्या शिष्यांना, आणि अशा प्रकारे ती गुरु शिष्य परंपरेतून आपल्यापर्यंत जे ज्ञान आलंय ते तसंच्या तसं आहे. इथे कुठेही कुठल्याही प्रकारचं ऍडिशन नाहीये. जे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेला जो संवाद होता, ती भगवद्गीता जशी आहे तशी आपल्यापर्यंत आली. आणि हे बाकीही ग्रंथ सगळे अतिशय स्पष्ट, प्रामाणिक आणि सखोल आहेत तितकेच, आणि तेवढेच ते आदरणीय आहेत. म्हणून अनेक विद्यापीठांमधून, अनेक युनिव्हर्सिटीज मधून याचा अभ्यास केला जातो, याच्यावर पीएचडीज केल्या जातात, याच्यावर पुढचे अनेक डॉक्टरेट लोक करतायत किंवा अनेक याच्यावरती अभ्यास केला जातो. अशी ही प्रभुपादांची पुस्तकं आहेत. तर आपण प्रस्तावनेत जाऊयात. वेदांची शिकवण काय आहे. कृष्णकृपा श्रीमूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी 6 ऑक्टोबर 1969 रोजी कॉन्वे हॉल, लंडन इथे, इंग्लंड येथे दिलेलं एक प्रवचन आहे. त्याचा हा एक भाग आहे. तर कुणाला वाचायला अजून आवडेल? वैभव पाटील प्रभूजींनी आता वाचलंय. अजून कोणाला वाचायचं आहे का? तर आपण प्रभूजी कोणाला इतरांनाही संधी देऊ, कोणाला इच्छा असेल तर. येस, मंगल माताजी, हरी बोल, हरे कृष्णा. वाचू शकता? हरे कृष्ण मंगल माताजी, तुम्ही अनम्यूट होऊ शकता. मंगल माताजी, तुमचा आवाज येत नाही, तुम्ही अनम्यूट होऊ शकता. हरे कृष्ण माताजी. एक ना प्रभू. हा, ते अनम्यूट नाही का? हा, ते अनम्यूट. राज ठीक. दुसऱ्या राजेंद्र मोगरे प्रभूजींना आपण संधी देऊया. राजेंद्र प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येस प्रभू, वाचू शकता. वेदांची शिकवण. श्री कृष्ण कृपा श्रीमूर्ती एसी भक्तवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी 6 ऑक्टोबर 1969 रोजी कॉन्वे हॉल, लंडन, इंग्लंड येथे दिलेले प्रवचन. बंधू आणि भगिनींनो, आजच्या प्रवचनाचा विषय आहे वेदांची शिकवण. वेद म्हणजे काय? वेद या शब्दाच्या संस्कृत धातूचे अनेक अर्थ होत असले तरी शेवटी तात्पर्य एकच आहे. वेद म्हणजे ज्ञान. वेदांची शिकवण हेच मूळ ज्ञान असल्यामुळे तुम्ही स्वीकारलेले कोणतेही ज्ञान म्हणजेच वेद. बद्धावस्थेत आपल्या ज्ञानामध्ये अनेक उणिवा असतात. बद्ध आणि मुक्त जीवनातील फरक म्हणजे बद्ध जीवात 4 प्रकारचे दोष असतात. पहिला दोष चुका करणे. उदाहरणार्थ, आमच्या देशात महात्मा गांधींनी अतिशय महान व्यक्ती मानले जाते, परंतु त्यांनी अनेक चुका केल्या. अगदी जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात सुद्धा त्यांच्या सहकार्याने त्यांना सावध केले होते. महात्माजी, दिल्लीच्या सभेला जाऊ नका. माझ्या काही मित्रांनी ही बातमी आणली आहे की तिकडे जाण्यात धोका आहे, परंतु त्यांनी ऐकले नाही. ते हट्टाने तिकडे गेले व त्यांची हत्या झाली. महात्मा गांधी, राष्ट्रपती केनेडी यांच्यासारख्या कितीतरी महान व्यक्तींनी चुका केल्या. माणूस चूक करणारच, अशा अर्थाची इंग्रजीत म्हण आहे. हा बद्ध जीवनातील पहिला दोष आहे. पुढील दोष भ्रमित होणे. भ्रम किंवा माया जे अस्तित्वात नाही त्यांचा स्वीकार करणे. जे अस्तित्वात नाही ती माया.
प्रत्येक जण शरीरालाच आपले स्वरूप समजत आहे. मी जर तुम्हाला विचारले की तुम्ही कोण आहात, तर तुम्ही उत्तर द्याल की मी जॉन आहे, मी श्रीमंत आहे, मी असा आहे, मी तसा आहे. या सर्वांवरून शरीराची ओळख होते. परंतु आपण हे शरीर नव्हे, याला भ्रम असे म्हणतात. तिसरा दोष, फसवण्याची वृत्ती. प्रत्येकात दुसऱ्यांना फसवण्याची वृत्ती असते. एखादा मूर्ख देखील अत्यंत बुद्धिमान असल्याचा बहाणा करतो. तो भ्रमात असून त्याच्या हातून चुका घडतात असे त्याला दाखवून दिले तर तो सिद्धांत म्हणतो. माझ्या मते हे असे आहे, ते तसे आहे. त्याला स्वतःची स्थिती देखील माहीत नसते. दोष असतानाही तो तत्वज्ञानावर पुस्तके लिहितो. हाच त्याला जडलेला रोग आहे व ही फसवणूक आहे. अखेरचा दोष म्हणजे आपली इंद्रिये अपूर्ण आहेत. आपल्या डोळ्यांचा आपल्याला खूप अभिमान वाटतो. कित्येकदा कोणीतरी आव्हान देतो की मला तुम्ही भगवंत दाखवू शकाल का? परंतु भगवंतांना पाहता येईल असे माझ्याकडे डोळे आहेत का? योग्य डोळे नसतील तर त्यांना कधीच पाहता येणार नाही. या क्षणी खोलीत अंधार झाला तर आपल्याला स्वतःचे हात सुद्धा दिसणार नाही. तेव्हा आपल्याकडे पाहण्याची किती शक्ती आहे. म्हणून आपण या अपूर्ण इंद्रियांकडून ज्ञानाची अपेक्षा करू शकत नाही. बद्धावस्थेतील वरील सर्व दोष लक्षात घेता आपण स्वतः पूर्ण नाही आणि इतरांनाही पूर्ण ज्ञान देऊ शकत नाही. म्हणून आम्ही वेदांना ते जसे आहेत तसे स्वीकारतो. तुम्ही वेदांना हरे कृष्ण प्रभू. आपण इथे थांबू. हा, हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी, धन्यवाद. सो याच्यावर चर्चा करू आपण थोडी. सो आपण प्रस्तावनेला स्टेप बाय स्टेप जाऊया. सगळं एकदम वाचन नको करूया. सो आपण टप्प्याटप्प्याने सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर इथे आपल्याला हे जे प्रवचन दिलेलं आहे ते श्रील प्रभुपादांचे संवाद आहेत. तर त्यांनी जेव्हा इंग्लंड लंडनमध्ये 1969 साली कॉन्वे हॉलमध्ये हे दिलेलं प्रवचन आहे आणि तिथे या प्रभुपादांच्या प्रवचनाचा विषय आहे वेदांची. मग वेद म्हणजे काय आहे? तर आपण ज्या 15व्या अध्यायात बघतो, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनश्च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांतकृत वेद विदेह चाहं. वेद म्हणजे काय आहे? प्रत्यक्ष वेदांचा संकलन करता कोण? तर प्रत्यक्ष भगवंत आहे. वेदांत की जे वेदांचा अभ्यास केलाय पण भगवंतांना जाणलं नाही, तर हे जे वेद आहेत हे आपलं मूळ ज्ञान आहे. आणि वेद म्हणजेच ज्ञान, की प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं हे ज्ञान आहे. आणि म्हणूनच तात्पर्य एकच आहे की वेद म्हणजेच ज्ञान आहे. वेदांची शिकवण हेच मूळ ज्ञान असल्यामुळे तुम्ही स्वीकारलेले कोणतेही ज्ञान म्हणजे वेद, की हे जे मूळ ज्ञान आहे, की हा जो वेदांचा अभ्यास. म्हणून आपण जेव्हा व्यासमुनींनी हे सगळे अनेक ग्रंथ लिहिले महाभारतापासून, की ज्याचा भाग भगवद्गीता हा या महाभारताच्या ग्रंथाचा भाग आहे. आणि त्यानंतर अनेक त्यांनी उपनिषद लिहिलेली आहेत. त्यानंतर त्यांनी वेदांचं पण उपनिषद म्हणजे अनेक उपनिषद तर लिहिली, परंतु वेदांवर पण त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले. आणि त्यानंतर इतकं सगळं लिहूनही त्यांनी भागवतम हे ग्रंथ मग नारदांच्या उपदेशांनी, की सगळं लिहिल्यानंतरही कुठेतरी फक्त धर्म अर्थ काम मोक्ष याच्याबद्दलच कुठेतरी लिहिलं एवढंच त्यांना खंतावत होतं मला. आणि म्हणून समाधान होत नव्हतं. आणि म्हणून वेदांचा अभ्यास, की भगवंतांना जाणल्याशिवाय तो वेदांचा अभ्यास पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून या वेदांना जाणणं, हे मूळ वेदांना जाणणं, की खजिना आहे हो आपलं हे ज्ञान. अनेक उपनिषद म्हणजे हे सगळं मूळ ज्ञान आहे. आणि म्हणून बद्धावस्थेमध्ये आपल्या ज्ञानामध्ये अनेक उणिवा असतात. आता बद्ध जीव म्हणजे काय बरं? तर बद्ध आणि मुक्त. बद्ध म्हणजे काय, की जर एखादा पावसाचा थेंब आहे बघा, तो अतिशय ट्रान्सपरंट आहे. पाऊस पडताना जो थेंब पडतो तो किती पारदर्शक असतो, पण तोच जेव्हा मातीत मिसळतो त्याचा चिखल होतो, तो म्हणजे बद्ध जीव. जो पारदर्शक आहे तो मुक्त जीव आहे, पण जो चिखल झालेला आहे तो बद्ध जीव. कारण हा जीव जेव्हा या भौतिकतेमध्ये येतो तेव्हा तो काम क्रोध मद मोह मत्सर या सगळ्या षड्रिपुनी आणि सत्व रज आणि तम या 3 गुणांच्या याच्यामध्ये तो बद्ध होतो आणि बांधला जातो. कारण जसं आपण म्हणतो की सात्विकता पण बद्ध करते, कारण सात्विकता निश्चितच चांगली आहे, पण सात्विकता ही तुम्हाला कुठेतरी बद्ध करते. आणि म्हणून त्याच्याही पलीकडे जायचंय शुद्ध सात्विक. म्हणून गुणातीत जे म्हटलंय आपण, ज्या 14व्या अध्यायात आपण म्हणतो की गुणातीत, की सत्व रज आणि तमो गुणांच्या अतीत जे आहेत भगवंत,
त्यांच्या म्हणजे तिथे आपल्याला त्या त्या टप्प्यावरती पोहोचायचं आहे. म्हणजे भगवंतांच्या सारखे आपण जे गुणांनी आहोत तर ते बद्ध नाही होऊ शकत आपण. तर आपण भगवंतांसारखे मुक्त म्हणजे जे ज्ञान घेऊन की कुठेही आपल्याला त्याच्याशी, जसं मी म्हटलं ना की सगळं करून सुद्धा भगवंत त्यापासून अलिप्त आहे. कारण ते जे रिनन्सिएशन असतं, जसं आपण भगवद्गीतेमध्ये म्हटलं की निष्काम कर्म, की कर्माच्या फळांचा उपभोग न घेता ते कर्म करणं खूप कठीण आहे. सांगणं सोपं आहे पण भौतिकतेमध्ये खूप कठीण आहे. पण हेच जगायला शिकायचं. आणि म्हणूनच जेव्हा या बद्ध अवस्थेमधून आपण बाहेर पडू, त्या बद्ध अवस्थेमधनं बाहेर पडण्यालाच मुक्त जीव म्हटलेलं. कारण मग या शुद्ध सात्विकतेमध्ये, की त्याला वासुदेव असं म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच असा जो आहे की सात्विकता तुम्हाला सुख आणि ज्ञानाने बांधते, राजसिकता मोहाने बांधते, तामसिकता अज्ञानाने आणि अहंकाराने बांधते. आणि म्हणून या बद्ध अवस्थेच्या पलीकडे जेव्हा आपल्याला गुणातीत आपण जातो, तेव्हा ती मुक्त अवस्था आहे, जी आपण 15व्या अध्यायात बघितलं की जे पुरुषोत्तम आहे. 14व्या अध्यायानंतर 15व्यात आपण जातो की कोण आहेत हे, तर भगवंत जे पुरुषोत्तम म्हणजे या सगळा म्हणजे जरी सगळा आपण म्हटलं ना की सगळ्याचा प्रलय झाला आणि सगळी ब्रह्मांड जरी सगळ्याचा विनाश झाला तरी भगवंतांचं जे धाम आहे त्याला काही होणार नाही. असं हे भगवंतांचं धाम आहे. आणि म्हणूनच बद्ध जीवात, ह्या ज्या बद्ध आणि मुक्त जीवातला फरक काय सांगितलं की बद्ध जीव आहे हा 4 प्रकारचे दोष, की आपण माणूस आहोत, ह्युमन बिईंग आहोत, आपण एक लिव्हिंग एंटिटी आहोत. म्हणजे ह्या 84 लक्ष योनीतून आपला जन्म घेतोय, की आपल्याला आपल्या कर्माने सगळं मिळतंय. जे चांगलं होतंय भगवंतांची कृपा आहे, आज आपण निवडलो गेलोय, आपल्याला हा आध्यात्मिक मार्ग मिळाला. पण जे काही आपल्या बरोबर घडतंय किंवा जे काही आपण आपले भोग भोगतोय ते आपल्या कर्माची फळ आहे. जे काही कर्म केलेलं आहे, जसं आपण म्हणतो की जे आपल्याला खूप छान भक्तिरसामृत सिंधूमध्ये मिळेल की फल, बीज, फल आणि कुटुंब, की कसं असतं की आपण केलेली पापं, करणारी पापं आणि याच्या सगळ्याचे कसे भोग आपल्याला. कारण शेवटी आपण म्हणतो ना की आपलं कर्म आपल्याला पुढचा जन्म ठरवतो. तुम्ही या जन्मामध्ये म्हटलात की अरे मला हे करायचं आहे, हे माझं राहीलच, किंवा मग ती मासेमारी करत बसलात आणि त्या माशांना एकदा निश्चित केलाय तुम्ही पुढचा जन्म. मग ज्या भरत महाराजांची की अगदी भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेले, पण त्या हरणात जीव अडकला हो त्यांचा. आणि त्या हरणात जीव अडकल्यामुळे मरताक्षणी त्या हरणाचंच, कारण शेवटी ते हरिण आहे हो, ते जनावर आहे, ते जंगलात निघून जाणार, पण भरत महाराज गुरफटले हो त्याच्यात. आणि त्यामुळे मग त्यांचा भावभक्तीपर्यंतचा जन्म, त्यांनी त्यांचा जे टप्पा होता त्याच्यामुळे त्या हरणाच्या जन्मात पण ते सात्विकतेत होते आणि मग त्यांना तो पुढचा जन्म मिळालेला आहे जड भारताचा आणि मग त्यांना मोक्ष मिळाला. तर अशा प्रकारे हे जे आहेत की बद्ध जीव जे आहेत त्यांच्यामध्ये 4 प्रकारचे दोष आपल्याला आढळतात. ही जी लिव्हिंग एंटिटी आपण जे म्हणतो की जीव, मग म्हणून हा मनुष्य जन्म मिळणं खूप दुर्मिळ आहे. की 84 लक्ष योनीतून मग प्राणी आणि मनुष्यामध्ये आपल्याला जो जो इंटेलिजन्स, की आपण ऍटलिस्ट एकादशी आहे तर तू हे खायचं नाही, हे तर पण कुत्र्याला सांगितलं तर नाही कळणार हो. पण मनुष्याला कळतंय ना, किंवा हे असं चांगलं आहे, हे वाईट आहे, हे प्राण्याला नाही कळू शकणार. कारण त्याची बौद्धिक पातळी तेवढी नाही जेवढी मनुष्याची आहे. म्हणूनच मनुष्यासारखा हा दुर्मिळ जन्म मिळालेला आहे. त्याचा आपण जास्तीत जास्त त्याचा आध्यात्मिक लाभ करून त्याला आपण म्हणतो ना एक संधी मिळालेली, म्हणून अनेक ऋषी सुद्धा या कलियुगामध्ये, हे कलियुगाचा अतिशय म्हणतो ना आपण की छल कपट, म्हणजे आता तर आपण बघतोय की कुठे चाललंय हे कलियुग. आणि त्यामुळे या छल कपट आणि या सगळ्यामध्ये हे कलियुग अडकलेलं आहे. पण याच्यामधला एकच चांगला गुण आहे या कलियुगाचा, की आपल्याला या कलियुगामध्ये सुद्धा यज्ञ कुठला मिळालाय, नामस्मरणाचा. हरे नम हरे नम हरे नम केवलम कलव नास्ति एव नास्ति एव गती अन्यथा, कुठलाही इतर मार्ग नाही. नामस्मरण आपल्याला तरुण देणार कलियुगामध्ये. मग या बद्ध जीवाच्या 4 कशा चुका आय मीन कसे दोष आहेत बघा, की या फॅक्ट्स आहेत ना ज्या प्रभुपादाने सांगितलं. की पहिलं काय, चुका करणे. टू अर इज ह्युमन म्हणून इथे लिहिलंय ना, की अशा अर्थाची इंग्रजीत म्हणे, कुठली म्हणे, टू अर इज ह्युमन. कारण मनुष्य तिथे चुका करणार, पण तो चुका रिपीट करतो तो मनुष्य नाही. मग त्याच्यातनं शिकून चुका न रिपीट करणं हे मनुष्याने केलं पाहिजे. आणि मग आपल्या देशातल्या महात्मा गांधींचं उदाहरण दिलं, की सांगितलं होतं जाऊ नका त्या सभेला, पण तिथे गेले आणि मग त्यांची हत्या झाली. तसं केनेडींचं उदाहरण. म्हणजे माणूस हट्टी आहे, चुका करतो आणि त्या चुका करतच आहे. तर टू अर इज ह्युमन. दुसरा दोष काय दिलाय, भ्रमित होणं. कारण इल्युजन मध्ये जगतोय आपण, कुठेतरी भ्रमामध्ये जगतोय. मग हे जे भौतिक, म्हणून याला अशाश्वतम, दुःखालयम अशाश्वतम म्हटलंय. कारण सगळं पेरिशेबल आहे हो.
हे काही कायम टिकणारा आनंद नाहीये. तुम्ही एक मोबाईल घेतला हो मी असा, अरे हा खूप छान मोबाईल आज माझा घेतलाय, तो आनंद आहे. एका क्षणामध्ये तो जर खाली पडला, संपलं हो. तो आनंद तिथेच संपला. त्याच्यामुळे कसं आहे, हा आनंद हा आपण ह्या भ्रमात असतो. आणि म्हणूनच हे भ्रम म्हणजे काय, माया. म्हणजे आपण म्हणतो ना की भगवंतांनीच ही माया निर्माण केलेली आहे. कारण ही माया पण भगवंतांचीच. ही मोहमाया आणि योगमाया दोन्ही भगवंतांच्याच. भौतिक याच्यामधली मोहमाया आणि आध्यात्मिक ही योगमाया आहे. दोघांची निर्मिती भगवंतांनी केली. आणि ही माया इतकी स्ट्रॉंग आहे ना, कारण ती भगवंतांची निर्मिती, त्यामुळे ती आपल्याला खेचते. तुम्ही जरा कुठेतरी आध्यात्मिक किंवा कुठेतरी साधू संघापासून लांब गेलात की तुम्हाला ती मायेमध्ये खेचत असते. दिवसभरामध्ये पण बघा, जरा तुम्ही कुठेतरी थोडेसे विचारांच्या ह्याच्यात गेलात, कारण तुमचं मन आहे ना, हे सगळ्यात मोठा शत्रू आहे तुमचा. प्रल्हाद महाराज म्हणतात, कुठे बाजूला कुठे शत्रू शोधताय, तुमचं मन सगळ्यात मोठा शत्रू. जे आपल्याला 6व्या अध्यायातही भगवंतांनी सांगितलंय अर्जुनाला, की अर्जुन सांगतोय द्वापार युगामध्ये की मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकेल, पण या मनाला नाही हो पकडू शकणार. कारण मन हे अतिशय, काय म्हणतात ना त्याला, आता मी इथे आहे तर आता दुसऱ्या क्षणी कुठेतरी इंग्लंडला आहे, अमेरिकेला आहे का, न्यूझीलंडला आहे का, ऑस्ट्रेलियाला आहे का, स्पेनला आहे, इतकं धावतंय मन हे. पण ह्या मनाला काय करायचं? मग भगवंत म्हणतात, येस, कठीण आहे पण अशक्य नाही. या मनाला पकडणं कठीण आहे पण अशक्य नाहीये. आणि ही अशक्यता का नाही? कारण योग्य ज्ञान आणि वैराग्याने हे शक्य आहे. मग हे वैराग्य इतकं सोपं नाही. जे अस्तित्वात नाही ती माया. आणि म्हणून आपण त्या मायेच्या मागे धावत असतो. प्रत्येक जण तो पैसा, ती प्रमोशन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. घरामध्ये ढिगभर गोष्टी आहेत, तरी हे आणायचंय, ते आणायचंय, मी जॉन आहे, मी श्रीमंत आहे, मी असं आहे. तर आपण 16व्या अध्यायात बघितलं, दैवासुर संपद विभाग, सगळं मी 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 मी, माझं, मला, माझं. या अहम पासून दूर जायचंय आपल्याला. सांगणं खूप सोपं आहे सगळ्यांना, आत्मसात करणं आणि आचरणात आणणं कठीण आहे. आणि म्हणून या सगळ्यावरून शरीराची ओळख, तिथे भगवंत काय सांगतायत, मी शरीर नाही, तू आत्मा आहेस. म्हणून हा शरीर काय आहे, हे पेरिशेबल आहे. म्हणून आपण म्हणतो एखादी व्यक्तीचा मृत्यू झाला तर आपण दुसऱ्या मिनिटाला बॉडी म्हणतो. त्याला का म्हणतो आपण? ती व्यक्ती मेली असं नाही म्हणत, त्याची बॉडी येणार आहे असं. इथेच आपण ती ती जी सगळी फॅक्ट उघडकीस पडते की तुम्ही ते शरीर गेलेलं आहे, तो आत्मा निघून गेलाय, पण ते शरीर समोर दिसत. आणि म्हणूनच व्यक्ती जेव्हा जाते तेव्हा त्याला बॉडी म्हटलं जातं. म्हणून ही जी नाव ओळख आहे ही फक्त काय त्या, म्हणून तो आपण म्हणतो ना की आत्मा हा अविनाशी आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावक. या आत्म्याला तुम्ही काही करू शकत नाही. म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतात की तुझी ही धारदार शस्त्र त्या तुझ्या द्रोणाचार्यांना किंवा तुझ्या भीष्म पितामहांना काहीच करू शकणार नाही. कारण त्यांचा जो आत्मा आहे हा अविनाशी. आणि हा आत्मा काय करतोय? कपडे बदलतोय, शरीर बदल, की आज हे शरीर टाकून दुसरं शरीर घेते, दुसरं शरीर टाकून तिसरं शरीर. आणि म्हणून आपण जेव्हा बघतो ना, देहिनोस मिन्यथा देहे, की कसं एका देहातून दुसऱ्या देहामध्ये जातोय, जो दुसऱ्या अध्यायातला श्लोक आपण बघितला. देहिनोस मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरच तत्र न मुह्यते. की धीर व्यक्ती या गोष्टीला घाबरणार नाही, कारण त्याला माहिती आहे हा फरक काय चाललाय. कारण याच्यामध्ये काय होतंय, याच्यामध्ये तुमचं शरीर वाढतंय, तो आत्मा तसाच आहे. आत्मा जितका आहे तितका आहे. शरीराच्या केसाच्या, तुमच्या केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 इतका तो आत्मा सूक्ष्म, तो तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणूनच आपण या अस्तित्वात नाही त्या गोष्टीच्या मागे धावत असतो. आणि म्हणून आपण जेव्हा या बॉडीली कन्सेप्शनशी थोडंसं दूर जाऊ ना, तेव्हाच आपल्याला कुठेतरी त्याची ओळख कळेल. म्हणून त्याला भ्रमातनं आपण थोडे बाहेर येऊ शकतो. हे ही कुठली तरी आपली भ्रम असण्याची वृत्ती आहे. तिसरा दोष काय तर फसवण्याची. कारण माणूस एकमेकांना काय फसवत असतो, कुठेतरी मूर्ख बनवत असतो. एखादा मूर्ख देखील अत्यंत बुद्धिमान असल्याचा बहाणा करतो. तो भ्रमात असून त्याच्या हातून चुका घडतात असे त्याला दाखवून दिले तर तो सिद्धांत मांडतो. माझ्या मते हे असं आहे. जसं आपण याचं बघतो, तुम्ही डार्विन्स थिअरी बघा. डार्विन्स थिअरी त्यांनी केली आहे. डार्विन्स थिअरी काय म्हणतात ना त्याला, सर्व्हायव्हल फॉर द फिटेस्ट. पण तुम्ही जर ती थिअरी वाचलीस तर इट मे बी, तिथे कुठेच माझ्या मते आणि इट मे, इट कॅन, इथे कुठेच फर्मनेस नाहीये. तिथे सगळे प्रेडिक्शन्स आहेत. सगळं त्या प्रेडिक्शन्सवर आधारित आहे. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी फर्मनेस तुम्हाला दिसत नाही. हे सिद्धांत मांडले त्याच्यामध्ये पूर्णपणे सगळ्याच गोष्टी असणार. त्याच्यामुळे आय डोंट से की इट इज फसवण्याची वृत्ती, पण तिथे तो स्वतः डार्विन, बिकॉज इट वॉज रिजेक्टेड. त्याच्यामध्ये जेव्हा दोष आढळले, कारण डार्विन्स थिअरी एका ठराविक गोष्टीपर्यंत ऍक्सेप्ट केली गेली, पण त्याच्यानंतर रिजेक्ट झाली हो. कारण त्यांनी सगळ्याच गोष्टींना तिथे गृहीत धरलं नव्हतं.
सो देर वर सम लॅकिंग्स, तिथे कुठेतरी ते ड्रॉबॅक्स होते. 3-4 ड्रॉबॅक्समुळे ती डार्विन्स थिअरी पण गेली. तशी लमार्क्स थिअरी होती. असे अनेक सायंटिस्ट पूर्वीच्या ह्याच्यामध्ये आपण सायन्समध्ये या थिअरी वाचू, आणि म्हणून ते कुठेतरी प्रेडिक्शन्सवर आधारित आहे. म्हणून माझं मत असं आहे, मला हे असं वाटतंय, हे वाटणं आणि मत इट इज समथिंग विच यू आर जस्ट टेलिंग. त्याला स्वतःची स्थिती देखील अशा प्रकारे माहिती नसते. दोष असतानाही तो तत्वज्ञानावर पुस्तके लिहितो. वन हॅज टू नो व्हॉट यू आर. यू हॅव टू नो युअर कप ऑफ टी. आणि म्हणूनच हाच त्याला जडलेला रोग आहे. कारण मग माणसाने कुठेतरी असे मोठे मोठे अगदी तात्विक, मग शो बॉटल स्पिरिच्युअलिझम म्हणतात त्याला प्रभुपाद, कारण फक्त दाखवण्याकरता त्या गोष्टी केल्या जातात. अशा प्रकारे हे फसवणं झालं. त्याच्यानंतर सगळ्यात अखेरचा दोष म्हणजे जो आपण भगवद्गीतेतही जाणला, की आपली इंद्रिय ही सदोष आहे. जर एखादी सफरचंद तुमच्या समोर मी ठेवलं आणि त्या सफरचंदाचा मागचा भाग कापलाय, मी तुमच्या समोर ठेवलं, तर तुम्ही म्हणाल हो अख्खं सफरचंद आहे. अनलेस अँड अंटिल तुम्ही ते हातात घेत नाही आणि पाठीमागून बघत नाही, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही ते सफरचंद अर्ध खाल्लेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या डोळ्यांचा पण आपल्याला इतका अभिमान वाटतो, पण कुठेतरी तुम्ही जर आपल्या बाजूला जरी श्रीकृष्ण येऊन बसले ना, तरी आपल्याला कळणार नाही. कारण आपली सदोष आहेत इंद्रिय, आपली तितकी लिमिटेशन्स आहेत आपल्याला. आणि म्हणूनच भगवंतांना पाहता येईल इतके सदोष, आपले इतके सक्षम डोळे आहेत का, हे आपण जाणलं पाहिजे. म्हणून जे म्हणतायत की देव नाहीच आहे, देव आहेच. अरे पण तुम्हाला दिसतंय का? तुमच्या डोळ्यांना दिसेल म्हणून ती इतकी प्रखर होतं, ते वैश्विक रूप पण इतकं प्रखर होतं की भगवंत अर्जुनाला म्हणाले तू तुझ्या नुसत्या डोळ्यांनी बघूच शकत नाही. मग ती दिव्य शक्ती, भगवंतांनी दिव्य दृष्टी दिली, तेव्हा ते विश्वरूप बघू शकलाय अर्जुन. त्यामुळे आपली काय गणती हो तिथे. म्हणून आपण या अपूर्ण इंद्रियांकडून ज्ञानाची अपेक्षा करू शकत नाही. कारण कसं होतं की आपलं अंधार झाला, लाईट गेले, तर आपण आपला हात सुद्धा बघू शकत नाही. अंधारात आपण आपलं काही शरीर पण नाही बघू शकत. अशा प्रकारे आपली अवस्था. मग अशा अवस्थेमधील वरील सर्व लक्षात घेता, दोष लक्षात घेता, आपण स्वतः पूर्ण नाही, तर इतरांनाही पूर्ण ज्ञान देऊ शकत नाही. म्हणून आम्ही वेदांना ते जसे आहेत तसे स्वीकार. अँड दॅट इज हाऊ वी नीड टू नो की वेद म्हणजे काय आहे. कारण तुम्ही एखाद्या गोष्टीवर टीका करता, पण डू यू रिअली नो अबाउट इट. आता तुम्ही सध्याच्या स्थितीमध्ये बघताय, जो उठेल तो कुणावर, अहो प्रभू रामचंद्रांवर, अहो भगवंतांना सोडत नाही. म्हणजे जो येईल तो कुठल्याही उचलली जीवनी लावली टाळूला, जे वाटेल ते लोक त्याच्यावरती, अहो पण तुमचं ज्ञान आहे का तेवढं, वेदांचा अभ्यास आहे का. तिथे अभाव आहे हो ज्ञानाचा. म्हणून हे असं काही टीका केल्या जातात, वाटेल ते बोललं जातं. पण तुम्ही तो अभ्यास करा, जाणा. ते जाणल्यानंतरच तुम्हाला कळेल की काय आहे. मग तुम्ही बोलू शकता त्याच्यात. मग तुम्ही, कारण पण तोपर्यंत जेव्हा तुम्ही ते ज्ञान पूर्ण घ्या, तेव्हा निश्चितच आपल्याकडे बोलण्यासारखं असं काही जाणार नाही. कारण कसं आहे ना, म्हणून तुम्ही बघाल की नवविध भक्तीमध्ये श्रवणमला जास्त महत्व दिलं. श्रवणम नंतर कीर्तनम. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम. श्रवणम ही पहिली सेवा. कारण जितकं ऐकाल, कीर्तन नंतर करा, जे ऐकाल तेच तुम्ही सांगा. आणि म्हणूनच ऐकायचंय तेच योग्य ऐकाल. यू हॅव टू बी अ गुड लिसनर. दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. आणि म्हणून आपल्याला चांगलं ऐकायचं. जितकं ऐकाल, जितकं तुम्ही आध्यात्मिक ऐकाल, जितकं तुम्ही ज्ञान ग्रहण कराल, तितकं तुमचं ज्ञान वाढणार. जितकं मी तुम्हाला आता म्हणजे भगवंतांच्या कृपेने मला हा उपदेश सांगण्याची संधी मिळते, मी तुमच्या बरोबर हे जेव्हा शेअर करते तेव्हा माझं ज्ञान तितकंच वाढतंय. आणि हे महत्वाचं की हे दाखले देणं किंवा श्लोकांना म्हणणं, हे सगळं म्हणजे कुठेतरी आपण हे ज्ञान, आपलंच ज्ञान सुद्धा वृद्धिंगत करत असतो. म्हणून या वेदांना जसं आहे तसं स्वीकार. तिथे कुठेतरी आयडिओलॉजीज आणि कुठेतरी उगीच त्याच्यावर वाद घालणं, विच इज नॉट अ करेक्ट थिंग. सो दॅट इज हाऊ वी नीड टू नक्की ते जसे आहेत तसे स्वीकारणं स्वीकार. सो हे आपण वेदांबद्दल म्हटलं. याच्या पुढे जाऊन कुणाला वाचायला आवडेल पुढचा, आपण एक थोडस अजून प्रस्तावना घेऊया. मंगल सली माताजी, तुम्ही अनम्यूट होऊ शकता आणि वाचू शकता. माताजी सॉरी माताजी, मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता. नो आता प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. वाचा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. हरी 8 विभागात स्वीकार करणारे होत. यामध्ये समाजाचे 4 विभाग आहेत व आध्यात्मिक जीवनाचे 4 विभाग आहेत. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे माताजी इथपासून वाचा. तुम्ही वेदांना हिंदू म्हणू शकता. हा जो आहे आपण इथे थांबलोय. तुम्ही वेदांना हिंदू म्हणू शकता, परंतु ते परकीय नाव आहे. आपण हिंदू नाही, वर्णाश्रम ही खरी ओळख आहे. तुम्ही वेदांना हिंदू म्हणू शकता, परंतु ते परकीय नाव आहे. आपण हिंदू नाही.
वर्णाश्रम ही आमची खरी ओळख आहे. वर्णाश्रम म्हणजे वेदांचे अनुयायी किंवा मानव समाजाचा वर्ण व आश्रम अशा 8 विभागात स्वीकार करणारे होत. यामध्ये समाजाचे 4 विभाग आहेत व आध्यात्मिक जीवनाचे 4 विभाग आहेत. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे स्वतः भगवंतांनी निर्माण केल्यामुळे हे विभाग सर्वत्र आढळतात. भगवद्गीता अध्याय 14 श्लोक 13 मध्ये समाजाचे 4 विभाग म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, अतिशय बुद्धिमान आणि जे ब्रह्म जाणतात त्यांना ब्राह्मण म्हणतात. क्षत्रिय किंवा प्रशासन करणारे लोक हा बुद्धिमान लोकांचा दुसरा गट असतो आणि त्यानंतर वैश्य किंवा व्यापाऱ्यांचा वर्ग येतो. ही नैसर्गिक विभागणी सर्वत्र आढळते. हे एक वैदिक तत्व असल्यामुळे आम्ही ते स्वीकारतो. वैदिक तत्वांना स्वयंसिद्ध सत्य म्हणून स्वीकारले जाते, कारण त्यांच्यात कोणतीच चूक आढळत नाही. हीच खरी स्वीकृती. उदाहरणार्थ, भारतात गायीच्या शेणाला शुद्ध मानतात, परंतु ती तर एका प्राण्याची विष्ठा आहे. एक वैदिक आदेश असा आहे की विष्ठेला स्पर्श केल्यावर ताबडतोब स्नान केले पाहिजे. आणि असेही म्हटले आहे की गायीचे शेण शुद्ध आहे. अशुद्ध जागा गायीच्या शेणाने सारविल्यास शुद्ध होते. आपल्या सर्वसामान्य समजुतीप्रमाणे आपण वाद घालू की हा तर विरोधाभास आहे. सामान्य दृष्टीने हा विरोधाभास असला तरी हे खोटे नाही, ते सत्य आहे. कलकत्त्यातील एका नामांकित डॉक्टर व शास्त्रज्ञाने गायीच्या शेणाचे पृथक्करण केल्यावर त्याला असे आढळले की त्यात सर्व जंतुनाशक गुणधर्म आहेत. भारतात जर कोणी म्हणाले तू हे केलेच पाहिजे, तर प्रतिपक्ष म्हणेल की तुला काय म्हणायचे आहे? ही वेदाज्ञा आहे का? मी जी वाद न घालता पाळली पाहिजे. वैदिक तत्वांचा तर्काने अर्थ काढता येत नाही. सारांश: आदेशांचा काळजीपूर्वक अभ्यास केला तर हे सत्य असल्याचे आढळून येईल. हरे कृष्ण माताजी, थांबूया आपण आज इथे. तर हरे याच्यावर चर्चा करू आणि मग काही प्रश्न असतील तर घेऊ. ठीक आहे. हरी बोल. धन्यवाद माताजी. तो इथे म्हटलंय बघा की तुम्ही वेदांना हिंदू म्हणू शकता, पण इथे कुठेच हिंदू मुस्लिम हे सगळं मनुष्याने निर्माण केलंय. हो, भगवंतांनी हे कुठलेच धर्म दिले नाहीयेत. ना हिंदू मुस्लिम नाही, ना सिख नाही, इसाई नाही. हे कुठलेच धर्म भगवंतांनी निर्माण केलेले नाहीयेत. कारण हे एक परकीय नाव सुद्धा म्हणू शकतो आपण. कारण भगवंतांनी काय निर्माण केले? वर्ण आश्रम, की जे 4 वर्ण आहेत आणि 4 आश्रम आहेत आणि हे तुमच्या गुणांवर आणि कर्मांवर आहे. इथे कुठेही तुमचा जन्म, तुमची जात, तुमचा धर्म हे कुठेच येत नाही. फक्त तुमचं वर्ण आणि तुमचा आश्रम, की तुम्ही कुठल्या वर्णाचे, म्हणजे हे तुमच्या कर्मावरून, गुणकर्मावरून ठरवलं जात आहे. मग 4 विभाग कसे केलेले आहेत? ज्या 4थ्या अध्यायात आपण हे जाणण्याचा प्रयत्न केलाय की समाजाचे 4 विभाग आहेत: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण हे ज्ञानाने परिपूर्ण आहेत, अतिशय बुद्धिमान. कारण ती जी म्हणजे ब्राह्मण ही जी एक आपण म्हणू की ते जाणतात, की ते वेदांना जाणतात, त्यांचा अभ्यास करतात. तर त्या कम्युनिटीला आपण ब्राह्मण म्हणतोय, की त्या प्रकारचे ते ज्ञानाला अर्थात आणि ज्ञानार्जन करतायत आणि अभ्यास करत आहेत. दुसऱ्या प्रकारचे क्षत्रिय, की जे प्रशासन करतात, म्हणजे राज्य करतात, जे युद्ध करून, जे आपण अर्जुनाचं म्हणजे जे आपण या सगळ्या राजे आणि राजे रजवाड्यांना म्हणतो की प्रशासन करतात, की त्यांना कुठेतरी राज्य करायचं असतं. आणि बुद्धिमान लोकांचा हा दुसरा गट आहे. त्यानंतर वैश्य म्हणजे व्यापारी गट, म्हणजे तो व्यापार करणारा. आणि त्यानंतर क्षुद्र गट, की जो कर्म करतो आहोत, मग ते कुठल्याही खालच्या प्रकारचं असेल. तर ही नैसर्गिक विभागणी सर्वेकडे आपल्याला आढळते. आणि जो आश्रम आपण म्हणतो, जो ब्रह्मचर्याश्रम आहे, गृहस्थाश्रम आहे, वानप्रस्थाश्रम आहे आणि संन्यास आहे, हे आश्रम साहेच्या. तर ही नैसर्गिक विभागणी दिलेली वैदिक तत्वांना स्वयंसिद्ध सत्य म्हणून स्वीकारले जाते, कारण त्यांच्यात कुठलीच चूक आढळत नाही. भारतात बघा, म्हणजे आपण आता खूप छान उदाहरण दिलं की एखादी विष्ठा, म्हणजे कोणाची, जी आपण म्हणतो एखादी जी घाण केलेली असते, म्हणजे कुठल्याही याची विष्ठा जी असते एखाद्या प्राण्याची, तर त्या प्राण्याच्या विष्ठेला जर स्पर्श झाला तर ते आपण हात धुवू, पाय धुवू आणि मग त्या गोष्टी केल्या जातात. पण इथेच गायीच्या शेणाला शुद्ध मानलं गेलंय, गायीच्या मूत्राला शुद्ध मानलं गेलेलं आहे. गोमूत्र जे आपण घरामध्ये सुद्धा, म्हणजे काही शुभ असेल तर आपण गोमूत्र सगळीकडे शिंपडलं जातं. आणि या गोष्टीला सायंटिफिक पण बेस आहे, की हे मी सांगतोय म्हणून असं करा. एक वैदिक आदेश आहे
की त्यांनी ताबडतोब विष्ठा हे केल्यानंतर स्नान केलं पाहिजे. असंही म्हटलं आहे की गायीचं शेण शुद्ध आहे. हे दोन्ही कॉन्ट्राव्हर्शियल, पण हे कॉन्ट्राव्हर्शियल आहे. त्या कॉन्ट्राव्हर्शियल गोष्टीला आपण सायंटिफिकली प्रूव्ह करू शकलोय, कारण गायीच्या शेणामध्ये कलकत्त्याच्या एका डॉक्टरनी जेव्हा, कारण प्रभुपादांनी जे लिहिलंय ते सायन्स आणि सेल्फ रिअलायझेशन, याच्यात पण तुम्ही अनेक गोष्टी बघू शकता. त्या शास्त्रज्ञाने जेव्हा गायीच्या शेणाचं अनालिसिस केला, तेव्हा त्याला जंतुनाशक म्हणजे अनेक अँटीसेप्टिक त्याच्यामध्ये गुणधर्म आढळले, आणि म्हणूनच त्याला तितकं प्रमाणित मानलं जातं. तितकं जसं आपण गाय गोमाता आहे हो, आणि म्हणूनच या गोमातेचे जे गुणधर्म आहेत तर ते आपल्याला या तिच्या विष्ठेमध्ये सुद्धा मिळतात. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी सायन्सनी पण प्रूव्ह केलेल्या आहेत, आणि म्हणून तू हे केलंच पाहिजे. आणि तुला हे काय म्हणायचं, म्हणजे एखादी गोष्ट कोणाला तरी लागतोय की तू काय मला हे एक ब्रह्मवाक्य, वेदवाक्य आणि अशी काय वेदाज्ञा आहे म्हणून ते पाळलं पाहिजे का? तर ठीक आहे, जस्ट लेट देम बी व्हॉट दे आर. कुणाशी तर्क, कुठल्याही तत्वांचा तर्काने अर्थ काढता येत नाही. सो वन हॅज टू नो दॅट. याचा सारांश काय, तर आदेशांचा काळजीपूर्वक अभ्यास केला तर सत्य असल्याचं आढळून, तिथे अभ्यास महत्वाचा. So, एखाद्या व्यक्तीशी आपण वाद घालू, त्या व्यक्तीचा जर त्या गोष्टीचा अभ्यासच नसेल तर तिथे पालथ्या गड्यावर पाणी येऊ. सो यू हॅव टू जस्ट कीप क्वाइट. ठीक आहे, तू म्हणतोयस ना ती पूर्व दिशा, बस दॅट्स इट. देन यू हॅव टू लीव्ह दॅट थिंग. तुम्हाला जे पटते, कारण आपण जो अभ्यास करतो तो आपल्याला त्या डायरेक्शन मध्ये नेतो, आणि तो आपण वेदांचा अभ्यास करतो, कुठेतरी ते सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करून त्याला तो सायन्स बेस पण आहे, जो शास्त्रज्ञांनी म्हणजे प्रभुपादांनी अनेक गोष्टी, अनेक तुम्ही त्यांची पुस्तकं वाचाल तर तुम्हाला निश्चित तो सायंटिफिक बेस पण प्रत्येक ठिकाणी दिसेल. खूप खूप सखोल आहे हो, खूप सखोल आहे. आपल्याला जेव्हा या सगळ्या गोलोकचार्क बद्दल मी एक लेक्चर घेतलं होतं, 2 माझे लेक्चर्स झाले होते, खूप सुंदर आहे. म्हणजे गोलोकाबद्दल तुमच्याही नंतर मी घेईन मी पुन्हा गोलोकावर एक 2 ताई पुन्हा एकदा घ्या ना नक्की गोलोकावर. घेईन, नक्की घेईन, नक्की छान घेईन. वाटतं. असं वाटतं आपण गोलोकावर तिथे घेईन. गेलो आहोत. नक्की नक्की तुम्ही एवढ्या गोलोकावर मी सुंदर घेईन. पद्धतीने सांगताना ते नक्की. अगदी असं वाटतं का आपल्या आजूबाजूला हे सगळं चाललंय. हरी बोल, हरी बोल. नक्की घेईन मी, मलाही आवडेल घ्यायला. तर हा हो, आपला माताजी. थोडं मधल्या ह्याच्यामध्ये आपण नक्की ठरवून गोलोकावर सुद्धा मी पुन्हा एक चालेल. वर्ग नक्की घेईन. हरी हरे बोल, कृष्ण. हरे कृष्णा. सो आपण आज इथे थांबतो आहोत, आणि 5:30 झालेत एक्झॅक्टली. तर मी 5 मिनिटं सगळ्यांना पुढल्या कुठलीही काही प्रश्न असतील किंवा आजच्या याच्याबद्दल काही प्रतिक्रिया असतील, तुमचे रिफ्लेक्शन्स, रिॲक्शन्स, तर प्लीज शेअर करा. त्यामुळे 5 मिनिटं आपण त्याच्यावर घेऊया. सो मी रेकॉर्डिंग हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. हा, येस, बोलू शकता माताजी. हरे कृष्ण. माताजी, आता हे आपला क्लास आता पुन्हा चालू केलाय का? म्हणजे आपण मध्ये तो थांबवला होता तो परत नवीन चालू केला? हो हो, कोण बोलतंय? मीनल माताजी. येस, मीनल माताजी सुरुवातीला नव्हतात, तर आपल्याबरोबर अनेक नवीन साधक जोडले गेलेले आहेत. तर आपला जो अच्छा. ईशोपनिषद ह्या 2ऱ्या मंत्रापर्यंत झाला होता, पण मी ठरवलं की आपण ईशोपनिषद पुन्हा उजळणी करूया आणि नवीन साधकांसाठी सुरू करू. आपला उपदेशामृत झालेला आहे, पण ईशोपनिषद मी पुन्हा जरा सुरू केलंय, म्हणजे नवीन साधकांना सुद्धा सुरुवातीपासून तो जाणून घेता येईल. म्हणजे आम्ही आधीचे होतो ते आणि प्लस नवीन असं करून तो चालू झालाय ना असं? येस माताजी, येस माताजी. तर आपल्याबरोबर हा. नवीन साधक जोडले गेले आहेत, आणि म्हणून मी ईशोपनिषद तुम्हालाही एक उजळणी झाल्यासारखं होईल, तर म्हणून मी हो हो, सुरुवातीला बरं झालं ते. विचारलं. तर त्याच्यामुळे येस हो. येस येस, तर तोच चालेल एक चालेल. येस, तो एक विचार आहे. तर तेच म्हणून मला त्यानुसार कन्फ्युजन झालं की असं कसं आपले 2 श्लोक झाले होते म्हणजे नाही, असं. म्हणूनच तर आणि म्हटलं जस्ट आपण सुरुवातच केलेली, खूप पुढे नव्हतो गेलो. सो मला वाटलं उजळणी हा. केली तर या साधकांनाही त्याच्याबरोबर घेऊन जाता येईल, म्हणून मग सध्या नवीन वर्ग कुठला सुरू नाही केला. आणि हे सगळं रोटेशनलच असणार, की याच्यानंतर पुन्हा त्यांना उपदेशामृत घेतलंच जाईल. तर त्यामुळे हम्म. आता ईशोपनिषदांनी त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर त्या चालेल दृष्टीने चालेल, आपण हा वर्ग धन्यवाद. पुन्हा सुरू केला. हरी बोल, हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जयश्री माताजी, बोला. आमची काही नावं वगैरे आम्हाला द्यायला हवीत का? नाही, काहीच गरज नाही. तुमची नावं इथे आहेत, आणि तुम्हाला क्विझेस ज्या आहेत, म्हणजे ईशोपनिषद आपण जेव्हा पूर्ण करू तेव्हा तुम्हाला ईशोपनिषदाचं एक मॉड्यूल दिलं जाईल, आणि मग ते तुम्ही सगळे सोडवायचे आहेत. तर आपण जेव्हा तो एक एक असा दिला नाही जात, म्हणजे जसं भगवद्गीतेचे अध्याय वाईज आहे तसं इथे 3 मॉड्यूल्स आहेत आपली: ईशोपनिषद, उपदेशामृत आणि भक्तिरसामृत सिंधू. तर जेव्हा आपल्या ईशोपनिषदाचे सगळे मंत्र पूर्ण झाले की मग तुम्हाला ती क्विज दिली जाईल, मग त्याच्यावर तुम्ही ते सोडवू शकता. आणि त्याच्यानंतर एखादी आपण प्रेझेंटेशन पण ठेवणार आहोत, की प्रत्येकाला जसं उपदेशामृतानंतर सुद्धा घेतलं होतं, की प्रत्येकाने जे काही तुम्हाला समजलं आहे ती निश्चित सांगण्याचा प्रयत्न करायचा. तर त्याला वेळ आहे, हे तुमची सुरुवात आहे, पण तुम्हाला नाव वगैरे देण्याची काहीच गरज नाही. रजिस्ट्रेशन बरं. नाही, तुम्ही असेच 3ऱ्या टप्प्यावर गेलात, आणि मुख्य 2ऱ्या टप्प्याची क्विज जे सोडवली आहे ते 3ऱ्या टप्प्यावर लगेच ऍड झालेली आहे. हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
कसं वाटला तुम्हाला हा अध्याय, हा वर्ग, आणि कुणाच्या काय प्रतिक्रिया कशा आहेत, किंवा तुम्हाला काही समजलं नाहीये का, किंवा काही अजून ऍड करायचं आहे? धन्यवाद. धन्यवाद माताजी. धन्यवाद तेजू माताजी. छान वाटलं माताजी. हरी मुळात ईशोपनिषद याचा अर्थ म्हणजे मी लावलाय तो बरोबर आहे का सांगा मला. बोला. ईश म्हणजे जर ईश्वर असेल अगदी आणि बरोबर. उपनिषद म्हणजे त्याच्या जवळ बसणे. अगदी बरोबर. म्हणजे आपल्याला आपल्याला हा पहिलाच श्लोक जेव्हा मंत्र घेऊ तेव्हा तुमच्या अगदी लक्षात येईल की ईश हा स्तुती जी केलेली आहे. पुढचं आपण ईश स्तुती घेऊ तेव्हा तुम्हाला ईशोपनिषदाचा पूर्ण अर्थ कळेल. आता आपण थोडं प्रस्तावनेत आहोत, पण जेव्हा ईश स्तुती घेऊ तेव्हा तुम्हाला ईशोपनिषदाचा पूर्ण अर्थ कळेल. ओके ओके. ओम पूर्ण पूर्णमुदस्य, तर ते जेव्हा आपण श्लोक घेऊ तेव्हा तुम्हाला नक्की ते उलगडेल. ठीक आहे. छान वाटतंय. हरी बोल. हरे कृष्ण. हो. येस माताजी, राजेंद्र मी प्रभूजी. प्रश्न बोला विचारू शकतो? बोला प्रभू. मला एक विचारायचं होतं. आत्मा हा अविनाशी आहे, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो. हम्म, म्हणजे ही जी शरीर बदलण्याची प्रक्रिया आहे, हम्म. मानवाचं शरीर मिळतं की मानवाला दुसरं शरीर मिळतं, म्हणजे प्राण्याचं शरीर मिळतं का, हे असं बरोबर. विचारायचं. हो, येस. तर तोच जेव्हा मी सांगितलं देहिनोऽस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस तत्र न मुह्यति. आपण जे म्हणतो की हा जो आत्मा आहे हा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश करत असतो, तर हा दुसरा देह जो आहे हा 84 लक्ष योनीतून फिरत असतो. आणि म्हणूनच सगळ्या प्रकारच्या, म्हणजे तिथे या ज्या योनी आहेत त्या योनींचं पण एक कॅल्क्युलेशन आहे, जे मी तुम्हाला पुढच्या वेळेला रेफरन्स देईन. की मग पक्ष्यांची योनी, मनुष्य योनी सुरुवातीची पक्ष्यांची आहे, ज्या प्राण्यांची वेगवेगळ्या, मग सरपटणाऱ्या प्राण्यांची, उडणारे प्राणी किंवा मग चालणारे प्राणी, या सगळ्या प्राण्यांची सुद्धा वेगवेगळ्या योनी आहेत. त्या योनींचं पण एक कॅल्क्युलेशन आहे, ते सांगेन. तर आपल्याला हा जो जन्म असतो तर तो तुमच्या कर्माने होत असतो, आणि म्हणून पुढचा जन्म काय मिळणार आहे तर हा जो आत्मा आहे हा तुमचा, जसं मी म्हटलं, व्यक्ती मृत्यू पावते तर तेव्हा त्या व्यक्तीचं नाव, जसं आता सांगितलं, मी जॉन आहे, मी हो आहे, मी त्यो आहे. व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्याचा आपण कसा उल्लेख करतो, बॉडी, बरोबर. सो दॅट इज व्हॉट इज अ फॅक्ट, की हा देह आहे आणि हा देह समोर दिसतोय पण त्याच्यातनं आत्मा निघून गेला. जो आपण म्हणतो ना, गाडीतून चालक निघून जात, गाडी तशीच असते पण तो ड्रायव्हर निघून गेला, आणि दॅट इज व्हॉट इज अ चेतना त्याच्यातली. आणि म्हणून हा जो पुढचा जन्म, देह कपडे बदलतोय म्हणजे काय, की जो शरीर आहे ते देह, आत्मा म्हटलंय की तो आत्मा एकच आहे, अविनाशी आहे, पण तो त्याचे कपडे बदलतो, वरचे कपडे, त्याचे देह बदलत जाते. मग तो देह कुठलाही असू शकतो. मग कुत्र्यानंतर मांजराचा असेल, मांजरानंतर बेडकाचा असेल, बेडकानंतर हरणाचा असेल, कुठलाही असू शकतो. तो या 84 लक्ष योनीतून फिरत असतो. म्हणजे तुमच्या कर्मावर ठरतं. धन्यवाद माताजी. हरी बोल. हरे कृष्ण. हरी बोल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येस, अजून कोणाला काही प्रश्न आहेत? कल्पना माताजी, खूप छान, अनेक भक्तांचा इथे सहभाग आहे आणि असाच छान उपस्थिती ठेवा सगळ्यांनी. हरे कृष्ण माताजी. हरी बोल. हरे कृष्णा. बोला कल्पना माताजी. छान वाटलं. धन्यवाद. छान समजून सांगता तुम्ही. धन्यवाद माताजी. धन्यवाद. भगवंताची कृपा आहे. जितकं ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न केलाय तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. हरी बोल. हरे कृष्णा. चॅट मध्ये काही प्रश्न आहेत कोणाचे? लेवल 2 चा पण अमृता माताजींबरोबर. हो, येस, तुम्ही अमृता माताजी प्रश्न असेल, खूप सुंदर घेतात भगवद्गीता, तर खूप छान. नक्कीच नक्कीच. धन्यवाद. प्रत्येकाची एक शैली असते, तसा तो एक प्रयत्न आहे. धन्यवाद. सो काही प्रश्न अजून असतील तर नक्कीच विचारू शकता. 2 मिनिटं आहेत आपल्याकडे. नसतील तर आपण इथे थांबूया आणि आपण शनिवारी भेटूया. ठीक आहे. सो कोणाला नाहीयेत काही प्रश्न? हा, बोला, कोणाचा प्रश्न आहे? आता जी लेवल 3 ची क्विज तुम्ही पाठवली ना, हा हा. ती परत त्याला लगेच ते मंत्रांची पण क्विज आहे ईशोपनिषदची, ती लगेच नाही, सुवर्ण माताजी ना, नाही, हो. ईशोपनिषद, भक्तिरसामृत सिंधू आणि उपदेशामृताची ही क्वीज वेगळी आहे. लेवल 3 ची. लेवल 2 ही क्वीज वेगळी आहे. तिथे फक्त एमसीक्यूज आहेत, म्हणजे सगळे आपण जे लेवल 3 ची म्हणते माताजी, काय काय लेवल 3 ची क्विज म्हणते. हा, लेवल 3 ची सोडवलीत का तुम्ही कुठली? सोडवली होती मी पूर्ण सगळे आपलं उपदेशामृतचे, हा, पण लगेच त्याला ईशोपनिषदचे मंत्रांचे पण आहे, ते पण सॉल्व्ह करायचे का लगेच? नाही, मग तिथे थांबा. सगळे एकदम नाही करायचे. उपदेशामृत झालं की तिथेच थांबा. ईशोपनिषदाचे सगळे मंत्र झाल्यानंतर मग सोडवा एक एक करून. तुम्हाला वेळ दिला जाईल तेवढा. 3 वेगवेगळ्या लिंक्स आहेत माताजी त्या. हरे कृष्ण. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
येस हरे जयश्री कृष्ण माताजी. माताजी. हरे कृष्ण माताजी. बोला रत्ना माताजी. हरे कृष्ण. माताजी पुन्हा एकदा टाकून द्याल प्लीज ती हो नक्की लिंक. नक्की. मी उपदेशामृताची आपल्या ह्याच्यावर टाकते. कारण मी नक्की. त्यावेळेस आजारी होते ना, ते मोबाईल मध्ये आता ते कुठे गेलंय ते. ठीक आहे. मी उपदेशामृताची लिंक टाकते नक्की. प्लीज माताजी. ज्यांनी उपदेशामृत पूर्ण केलंय त्यांनीच ती क्विज सोडवा. जे हो, नवीन हो. साधक आहेत त्यांना उपदेशामृताची नंतर शिकवलं जाईल तेव्हा दिली जाईल. सो फक्त जे जुने साधक आहेत त्यांनी उपदेशामृताची लिंक आय मीन क्विज सोडवा. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि सगळ्यांना सगळं ज्ञान मिळणार आहे त्यामुळे नव्या साधकांनी कुठलीही काळजी करू नका. तुम्हाला ईशोपनिषद नंतर भक्तिरसामृत सिंधू आणि मग पुन्हा उपदेशामृत हे नक्की शिकवलं जाणार आहे. सो हे असं रोटेशन आहे. ती संलग्नता एकमेकांची आहे एकमेकांना. सो कुठलीही काळजी नसावी. हरी बोल. हरे कृष्ण. थांबूया आपण इकडे. कुठले प्रश्न नसतील तर. हरे कृष्ण माताजी. कशी आहे तुमच्या सासूबाईंची तब्येत आता? हो धन्यवाद माताजी. बरीच बरी आहे. खूप बरी आहे ते आता. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण.